तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या वेगवेगळ्या योजनाबद्दल। सर्वात पहिली योजना म्हणजे तुम्ही लेबर कार्ड काढल्याबरोबर तुम्हाला सर्वप्रथम एक पेठी देण्यात येते। या पेठीमध्ये तुम्हाला बॅटरी, चटई, बॅग, मच्छरदाणी, झोका अशा प्रकारे वेगवेगळ्या वस्तू तुमच्या कामासाठी व आर्थिक मदत म्हणून दिली जाते। यानंतर तुमच्यासाठी मित्रांनो वेगवेगळ्या योजना आहेत। त्यामध्ये आहेत तुम्हाला तुमच्या मुलं जर शिकत असतील तर त्यासाठी स्कॉलरशिप योजना, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी लग्नाची फाईल तुम्ही करू शकता। तुमचं स्वतःचं लग्न असेल, तुमच्या लग्नाच्या अगोदर तुम्ही लेबर कार्ड काढला ती योजना। तर अशा प्रकारे वेगवेगळ्या अशा खूप योजना आहेत मित्रांनो। जर तुम्ही लेबर कार्ड काढला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा। आम्ही तुम्हाला सर्व योजनाचे व्हिडिओ बनवून देत जाऊ। जर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण उद्या एक व्हिडिओ बनवणार आहोत। त्याच्यामध्ये आपण प्रथम विवाहाच्या नोंदणीसाठी कशा प्रकारे अर्ज करू शकता याबद्दल मी व्हिडिओ टाकणार आहे। जर मित्रांनो तुम्ही लेबर कार्ड बनवला असेल तर तुम्ही सर्वप्रथम पेठी घ्यावी। पेठी घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला आधार कार्डच्या 3 झेरॉक्स आणि लेबर कार्ड किंवा पेमेंट पावतीच्या 3 झेरॉक्स अशा प्रकारे मित्रांनो 6 झेरॉक्स लागतील। हे 6 झेरॉक्स घेऊन तुमच्या जिल्ह्यामध्ये जिथे पेठी वाटप चालू आहे त्या ठिकाणी जायचं आणि तिथून तुमची पेठी घ्यायची। पेठी घेता वेळेस तुम्हाला काहीही देण्याची गरज नाही। ते तुमच्यापासून डॉक्युमेंट घेतील, तुमचं थोडं ब्लड घेतील, ब्लड सॅम्पल वगैरे, त्याच्यात काही भ्यायची गरज नाही। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ते पेठी देऊन टाकतील। तुम्हाला जर नवीन व्हिडिओची योजना जर मित्रांनो कळवायची असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा। थँक्यू मित्रांनो।